एकनाथ शिंदे ठाण्यापुरते मर्यादित असणारे नाव. फक्त आनंद दिघेंचा चेला शिवसेना काबीज करू पाहतोय. एकनाथ शिंदे या नावाभोवती आज 50 आमदारांचं जाळं तयार झालंय. महाराष्ट्रातील राजकारण हलवण्याची ताकद आजपर्यंत एकाच व्यक्तीत होती आणि ती म्हणजे शरद पवार. पवारांचा बंड सुद्धा एकनाथ शिंदेच्या बंडापुढे थंड आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. याच एकनाथ शिंदे यांची न पाहिलेली माहिती आज तुमच्या समोर येणार आहे. साताऱ्यातील महाबळेश्वर मधील दरे हे एकनाथ शिंदेंचं गाव. शिक्षणासाठी आले ठाण्यात आणि ठाण्याचेच झाले. गरिबीमुळे शिक्षण अर्धवट सोडलं. पोटाची भूक भागवायची होती पण खिशात 5 पैसेही नव्हते. मग पडेल ते काम हाती घेतलं. त्यात एका मासळी विकणाऱ्या कंपनीत सुपरवायझर म्हणून कामाला सुरुवात केली. पण गरजा जास्त होत्या आणि खिसा मात्र रिकामा राहत होता. म्हणून शिंदेंनी रिक्षाचं स्टिअरिंग हातात पकडलं. रिक्षा चालवणं ही मजबुरी होती. मात्र शिंदेंच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहून ठेवलेलं होतं आणि नशीब ज्यावेळी चमकतं त्यावेळी मात्र कोणी चढवू शकत नाही. असंच काहीसं शिंदेंसोबत सुद्धा झालं. या नशिबाची पहिली सीडी खुली झाली आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ठाण्यातील शिवसेनेचे नेते आनंद दिघे यांच्या संपर्कात शिंदे आले. तेव्हा त्यांचं वय होतं 18 वर्ष. ऐन तारुण्यात शिवसेनेतून राजकीय श्रीगणेशा झाला. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात सहभाग घेतला. महाराष्ट्र कर्नाटक सीमा आंदोलनात पोलिसांची लाठी खाल्ली. या लाठीने जखम तर नाही दिली, मात्र हीच लाठी शिवसेनेची दुसरी सीडी बनली. शांत असलेला एकनाथ आंदोलनात मात्र खरंच वाघ व्हायचा आणि हेच आनंद दिघेंनी घेरलं आणि शिंदे झाले ठाण्यातील किसन नगरचे शाखा प्रमुख. शिंदेंनी पक्षात आपलं स्थान मिळवण्याची दुसरी पायरी पार केली. शिंदेंचं नशीब आणि कष्ट दोन्ही जोरावर होते. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात फ्रंटवर असलेल्या एकनाथ शिंदेंना 1997 हे वर्ष अत्यंत लकी ठरलं. 1997 मध्ये त्यांना आनंद दिघेंनी ठाणे महापालिका निवडणुकीचं तिकीट दिलं आणि याच तिकिटाचे शिंदेंनी सोनं केलं आणि दणदणीत मतांनी विजय मिळवला. आता शिंदेंसाठी मार्ग सुखकर झाला होता. ठाणे महापालिकेचे सभागृह नेते, 2004 मध्ये विधानसभेची निवडणूक, पहिल्याच विधानसभा निवडणुकीत विजय, 2004 पासून सलग 4 वेळा ते कोपरी 5 पाखाडी मतदारसंघातून आमदार. 2014 मध्ये शिवसेना विरोधी पक्षात बसणार होती तेव्हा 12 दिवसांसाठी ते गटनेते झाले आणि शेवटची सीडी वाटली ती होती मंत्रीपदाची आणि शिंदे झाले मंत्री. मात्र शिंदे मंत्री होऊनच थांबणार नव्हते हे आजचा काळ सांगतोय. शिंदे यांनी याआधी 2015 ते 2019 पर्यंत सार्वजनिक बांधकाम या खात्याचं मंत्रीपद उपभोगलं. 2019 मध्ये ते कोपरी 5 पाखाडी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. 2014च्या मोदी लाटेतही शिंदेंनी ठाण्यात शिवसेनेची पडझड होऊ दिली नाही. कार्यकर्त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेण्याची क्षमता आणि मास बेस असलेला नेता म्हणून एकनाथ शिंदेंची ओळख. आनंद दिघेंनंतर ठाण्यात शिवसेना टिकवण्यामागे शिंदेंचं योगदान मोठं आहे. ठाणे पालिका, जिल्हा परिषदा, अंबरनाथ नगर परिषद, कल्याण डोंबिवली पालिका, बदलापूर नगर परिषदेपासून ते नाशिक पर्यंत शिंदे यांनी शिवसेनेचं जाळं विणलंय. ठाण्यापासून नाशिक पर्यंत शिंदेंचा शब्द प्रमाण मानला जातो. 2019 पर्यंत एकनाथ शिंदे म्हणजे कट्टर शिवसैनिक हा टॅग त्यांना चिघटलेला होता. गणिते बिघडली ती 2019 नंतर. नम्र, मितभाषी, कडवट शिवसैनिक, जोडतोडीच्या राजकारणाचं कौशल्य या एकनाथ शिंदेंच्या जमेच्या बाजू आहेत. 2014च्या मोदी लाटेतही शिंदेंनी ठाण्यात शिवसेनेची पडझड होऊ दिली नाही. मात्र हे कुणाला माहित होतं 2019 नंतर हेच एकनाथ शिंदे हे शिवसेना संपवतील आणि शिवसेना पक्षप्रमुख पदावरच दावा ठोकतील. एकनाथ शिंदेंचं जाळं आणि एकनाथ शिंदेंचं नेटवर्क आज दिसतंय. येता काळ हा एकनाथ शिंदे यांच्यासाठी नेमकं काय घेऊन येणार हे पाहणंच महत्वाचं असणार आहे.